तर नमस्कार मित्रांनो, पल्सर 220 आहे. कस्टमर माझ्याकडं प्रॉब्लेम घेऊन आलेले आहे. गाडी मिसफायर होती रनिंगमध्ये बंद पडती किंवा पेट्रोल संपल्याने अशी झटकतो. तर एकदम तुम्हाला शॉर्टकट पद्धतीनं सांगतो की हा प्रॉब्लेम सॉल्व कसा करायचा. सर्वात आधी प्लग चेक करायची. त्याचा प्रॉब्लेम तुम्हाला दाखवतो मी. हा जो प्लग आहे ही प्लग कॅप आहे. हे प्लग कॅपमध्ये बघितलं तर याला कार्बन आलेलं आहे. कार्बनमुळे याला करंट मिळत नाही आहे स्पार्क प्लगला, त्यामुळं गाडी मिसफायर होते. हे बघा, जे व्हाईट दिसतंय ना ते कार्बन आलेलं आहे. तर तुम्ही त्याला कॅप खोलून त्याला क्लीन करू शकता.